मराठी हेल्थ या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आपल्याला जर भयंकर खोकला येत असेल किंवा कायमच आपल्याला खोकल्याची उबळ जाणवत असेल तर ज्यावेळेस तुम्हाला खोकला येत असेल त्यावेळेस देखील तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल, किंवा वारंवार जरी तुम्हाला हा त्रास होत असेल तरी देखील तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकतात। आणि हा जो उपाय आहे यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा देखील होतो। तसेच यामुळे टॉन्सिल्सचा त्रास असेल, गळ्यांचे कुठलेही इन्फेक्शन असतील, विकार असतील तर हे देखील सहजतेने निघून जातात। आणि जर आवाज मोकळा येत नसेल, आवाज बसला असेल तर आवाज देखील यामुळे मधुर होतो। तर यासाठी आपल्याला एका पात्रामध्ये 1 ग्लास भरून पाणी घ्यायचे आहे आणि यामध्ये साधारण अर्धा चमचा भरून हळद पावडर टाकायची आहे। परंतु हळद पावडर घेताना घरची हळद पावडर यासाठी वापरायची आहे, कारण बाहेरची जर तुम्ही पावडर घेतली त्यामध्ये काही भेसळ असेल तर आपल्याला याचा फायदा होत नाही। आणि हे छान उकळवून घ्या। याप्रमाणे हे उकळवून छान तयार झाले की एका पात्रामध्ये 1 चमचा भरून मध टाकायचे आहे आणि हे यामध्ये गाळून घ्या। व हा उपाय करत असताना आपण जे दिवसभर पाणी पितो ते पाणी देखील कोमट करून मगच प्यायचे आहे। आणि हे जे तयार झालेले मिश्रण आहे हे मिश्रण तयार करून कोमट असताना घोट घोट करून पिऊन घ्यायचे आहे। आणि हे पिल्यानंतर लगेचच कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये व पाणी देखील लगेचच पिऊ नये, म्हणजे यामुळे आपल्याला पूर्णपणे फायदा होतो। आणि नॉर्मल त्रास असेल तर एका दिवसात लगेच फायदा जाणवेल। आणि जर अति जास्त खोकल्याची उबळ लागलेली असेल, अति जास्त त्रास असतील तर यासाठी हा उपाय 3 दिवस करा, म्हणजे यापासून पूर्णपणे फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, ते देखील कुठल्याही साईड इफेक्ट शिवाय। तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय। मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।